तीळ पाहिला की आपल्याला आठवतो तो तिळाचा लाडू, पण तिळापासून चिक्कीसुद्धा बनवता येते आणि खूप चांगल्या प्रकारे बनवता येते. कुरकुरीत तर होतेच, खायलासुद्धा खूप टेस्टी होते. अगदी प्रवासातसुद्धा तुम्ही नेऊ शकता आणि संक्रांत स्पेशलसुद्धा बनवू शकता. मी सुनीता अनोखी चवमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. संक्रांत येत आहे तर तिळाची रेसिपी तर व्हायलाच पाहिजे. या अगोदर आपण तिळाचे लाडू कसे बनवायचे त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि त्याची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देत आहे, तर तो व्हिडिओ सुद्धा माझा नक्की बघा. आणि आज जी आपण रेसिपी बनवणार आहे ती तिळाची चिक्की. एकदम सोप्या पद्धतीने आपण ही चिक्की बनवणार आहे. मग वेळ न घालवता ही रेसिपी आपण स्टार्ट करूया. आता चिक्की बनवण्यासाठी आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे ते बघूया. इथे एक वाटी मी गावरान तीळ घेतलेले आहेत, वजनाने 100 ग्रॅम आहेत. आणि एक वाटी किसलेला गूळ आहे, वजनाने 140 ग्रॅम भरलेला आहे. आणि एक चमचा तूप आणि 1/2 चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. आता ज्याच्यावरती आपल्याला चिक्की बनवायची आहे तर त्या भांड्याला पहिलं तूप लावून घ्यायचं. म्हणजे तुम्ही एखाद्या पाटावर बनवू शकता किंवा एखाद्या ताटावर बनवू शकता किंवा पोळपाटावर बनवू शकता. तर ज्याच्यावर बनवणार आहे त्याला तूप लावून घ्यायचं आणि लाटण्यालासुद्धा लावून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला ती चिक्की आपल्याला लाटता येईल व्यवस्थित. आता ही सगळी तयारी झाली. आता आपल्याला पहिले तीळ भाजून घ्यायचे आहेत. गॅसवरती कढई मी ठेवलेली आहे. स्लो गॅसवरती आपल्याला हे खरपूस थोडासा लालसर कलर हे पण तीळ भाजून घ्यायचे आहेत. आणि जास्त फास्ट गॅस ठेवला तर तीळ असे उडतात पटकन, म्हणून स्लो गॅसवरती तीळ भाजून घ्यायचे. करपले पण नाही पाहिजे, खरपूस पण भाजले पाहिजे, म्हणून लो गॅसवरती भाजून घ्यायचे. हळूहळू त्याचा कलरसुद्धा चेंज होतो. तिळाचा कलरसुद्धा बघा चेंज झालेला आहे. आता तीळ आपण काढून घेऊया. फार वेळ लागत नाही चिक्कीला, पटकन होते चिक्की. आता तीळ काढून घेतले, आता पाक कसा बनवायचा ते बघूया. आता ह्या कढईमध्ये पहिलं आपण 1 चमचा तूप टाकायचं. हे वितळलेलं तूप नाही आहे. आता पूर्णपणे हे तूप वितळून द्यायचं, मग त्याच्यामध्ये आपल्याला गूळ ॲड करायचं आहे. तूपसुद्धा वितळलेलं आहे. आता आपण जो एक वाटी गूळ घेतलेला आहे तो टाकूया. कधी पण गूळ किसून घ्यायचा, म्हणजे पटकन पाक तयार होतो. कारण हा विरघळला पण पाहिजे, त्याशिवाय पाक तयार नाही होणार. कंटिन्यू ढवळत राहायचं आणि यावेळीसुद्धा आपल्याला गॅस स्लोच ठेवायचा आहे. आणि पाक बघण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये काय एक गोळी तयार झाली पाहिजे आणि असं पाण्यात टाकली की अशी खटकन असा आवाज आला पाहिजे. मध्ये मध्ये डिशमध्ये किंवा एखाद्या वाटीमध्ये पाणी घेऊन बघायचं पाक तयार झालेला आहे का. आता पाक आपला तयार झाला का ते बघूया. इथं गोळी होती का पहिलं बघायचं आणि हातात घेऊन पाहायचं. गोळी तयार होते, फक्त पाण्यामध्ये टाकली का आवाज येतो का ते बघायचं. तुटते का बघायचं, खटकन तुटली पाहिजे म्हणजे आपला पाक तयार झाला. आपला पाक आता तयार झालेला आहे. आता गॅस बंद करूया आणि जे आपण तीळ आहे ते याच्यामध्ये ॲड करूया. आणि पटकन ह्यावेळी मात्र स्पीडने आपल्याला ढवळत राहायचं आहे. ही प्रोसिजर स्पीडनेच व्हायला पाहिजे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं अगोदर. गॅस मी ऑलरेडी बंद केलेला आहे. आता ज्याला आपण तूप लावून ठेवलेलं आहे त्याच्यावर ओतून द्यायचं. आता तुम्हाला ह्यावेळी वाटत असेल की खूप पातळ वाटते, पण हळूहळू त्याला आकार येतो आणि थंड होईल तसं ते घट्ट होतं. खाली तूप टाकल्यामुळे बघा त्या कढईलेसुद्धा अजिबात चिपकलेलं नाही. लगेच लाटणं लावायचं नाही पहिले, कारण खूप गरम आहे, त्यावेळी लाटण्याला सगळं चिपकून येणार. मग थोड्या वेळाने आपण लाटण्याने हे करायचं. पहिले त्या उलटण्याने किंवा जो झारा ज्याने का तुम्ही आता मिक्स करताय त्याने फिरवत राहायचं थोडंसं. आता थोडंसं लाटण्याने हे करायचं, फिरवायचं, म्हणजे थोडेसे पातळ होतील, एकदम पातळ छान वाटतात. तुम्हाला जाड आवडत असेल तर तुम्ही जाडसर ठेवू शकता.
तूप लावल्यामुळे लाटण्याला सुद्धा जास्त चिपकत नाही. तुम्हाला जेवढ्या पातळ पाहिजे तेवढं तुम्ही पातळ करू शकता, पण एकदम घट्ट झालं की नंतर मग लाटता येत नाही. आता थोडंसं थंड होऊ द्यायचं, पण थोडं थंड व्हायच्या अगोदर गरम गरम असतानाच आपल्याला त्याला वड ह्याचे आकार द्यायचे, चिक्कीला छोटे छोटे आकार द्यायचे. जे आकाराचे तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही आकार बनवू शकताय. कारण एकदम परत थंड झालं की मग आकार देता येत नाही, कडक होतं आणि आकार द्यायला येत नाही. दोन्ही साईडने आता व्यवस्थित कापून घ्यायच्या आणि याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. एक 5 ते 10 मिनिटं असंच ठेवून द्यायचं. आता हे पूर्णपणे थंड झालेले आहेत. आपण आता ही चिक्की निघते का ते बघायचं. जर निघत नसेल तर थोडा वेळ अजून ठेवायचं. कधी 10 मिनिटं कधी 15 मिनिटंही सुद्धा होऊ शकतात. एखाद्या सुरीने किंवा एखाद्या उलातणीने पाहायचं निघत आहेत का. बघा कसं व्यवस्थित निघतात, खाली चिपकले नाही काही नाही. म्हणून तूप लावून ठेवायचं कधी पण. मी तुम्हाला थोडीशी एक दोन काढून दाखवते. थंड झाले की अजून ते कडक येतात, खायला पण छान वाटतात. बघा कशा व्यवस्थित निघतात त्याच्या चिक्की. पातळ केल्यामध्ये दिसायला छान वाटतात आणि खायलासुद्धा खूप चवीला लागतात. आता सर्व अशा पद्धतीने आपण चिक्की काढून घेऊया. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. पातळ पण बघा किती छान झालेले आहेत. बनवायला सुद्धा एकदम सोपे आहेत. फक्त तीळ व्यवस्थित भाजून घ्यायचे, पाक व्यवस्थित करायचा. मग चिक्की बनवायला फारसा वेळ लागत नाही, पटकन होते. पाकातच तुम्ही वेलची पावडर टाकली तरी चालते. आता एक वाटीमध्ये बघा एवढ्या चिक्की तयार झालेल्या आहेत, भरपूर होतात. मग ह्या संक्रांतीसाठी अशी चिक्की तुम्ही नक्की बनवून बघा. किती कुरकुरी झाली तुम्हाला मी मोडून सुद्धा दाखवते. बघा पटकन मोडते की नाही बघा. दिसायला किती सुंदर वाटते बघा. बघा पटकन तुटते. आणि हा चिक्कीचा गुळ नाही, साधा गुळ वापरलेला आहे मी. तर अशा पद्धतीची चिक्की तुम्ही नक्की बनवून बघा आणि वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मनापासून तुमचं सगळ्यांचं धन्यवाद. आपली तिळाची चिक्की आता तयार झालेली आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर नेहमीप्रमाणे लाईक करा आणि मित्रमैत्रिणीमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. जर माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. आपण असंच पुन्हा भेटूया अशीच एखादी नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत गुड बाय.